नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज आपण आलो आहोत बेडग गावामध्ये. येथील प्रगतशील शेतकरी बाबासाहेब कनप यांच्या पानमळ्यावरती आपण आज आलोय. तर त्यांनी आनंद ॲग्रो केअरचं डॉक्टर बॅक्टस बॅक्टची हे प्रोडक्ट त्यांच्या पानमळ्यासाठी वापरलं होतं. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना याचे कसे रिझल्ट आले. तर नमस्कार. नमस्कार. माझं नाव बाबासाहेब मारुती कनप, राहणार बेडक, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 1728183374. आणि ह्यो अगदी बॅक्टेकिट म्हणून मी वापरले आनंद ॲग्रोचं प्रोडक्ट. अगदी एक नंबर रिझल्ट आहे. पांढरे मुळे अगदी फुटव्यासाठी, मूळ कुजवाला, अगदी याला म्हणजे अपटेकसाठी अगदी एक नंबर रिझल्ट आलेला आहे. आणि तुम्ही वापरून बघा, एक नंबर रिझल्ट आहे. होय. तर मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या प्लॉटमध्ये असे व्यवस्थित फुटवे आणि व्यवस्थित मूळ कुजणे झाले पाहिजे, पांढऱ्या मुळ्यांची वाढ जर पाहिजे असेल तर आनंद ॲग्रो केअरचं डॉक्टर बॅक्टस बॅक्टर किट हे प्रोडक्ट एकरी 800 ग्रॅम 200 लिटर पाण्यातून जमिनीतून नक्की सोडा. धन्यवाद.